मंत्रालयामध्ये बसलेला अधिकारी त्याला असं वाटतं की कोकणामध्ये सगळं आलबेल आहे, ह्या कोकणामध्ये काहीच मदत द्यायची काही गरज भासत नाही आणि म्हणूनच ती भूमिका मांडण्याचं काम आमच्या लोकांचं. आमचा आंबा असो, आमचं काजू असो, आमच्याकडे नारळाचा विषय असो, त्याच्यावर आपण खूप लक्ष द्यायला लागतं. कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन, कोकणाला लागू असलेले निकष आम्ही निश्चित पद्धतीने बदलून टाकतो. ज्या आता जिल्हा परिषद निवडणुका होत आहेत आणि तिथनं लोकप्रतिनिधी निवडून येणार आहेत, हे खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातील गावातील लोकप्रतिनिधी आहेत. आता ज्या आपल्या नगरपंचायतच्या ज्या झाल्या तर नगर आणि गाव हे दोन वेगवेगळे भाग आहेत आणि गावच्या ज्या सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न आहेत जिव्हाळ्याचे, जसं आपण बोललात की आज मार्केट यार्ड जिल्ह्यात होतं, ही एक मोठं दार उघडणारी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी, शेतकऱ्यांसाठी. काजूसारखा महत्त्वाचा विषय आहे, त्याच्यानंतर नारळसारखा महत्त्वाचा विषय आहे, कारण काजूला हा हमी भाव मागितला जातोय. त्याच्यानंतर नारळ पिकावर सुद्धा आज संकट आहे साहेब. मोठे नारळाची झाडं जी आहेत ती आज मरत आहेत, त्याच्यावर संशोधन होणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं वन्य प्राण्यांकडून होणारा त्रास, कारण वन्य प्राणी बंदोबस्तासाठी आपण आपल्या स्तरावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाठपुरावा करताय, पण जी नुकसानी होते त्याला सुद्धा काही पिकांचा याच्यामध्ये समावेश नाही आणि हे शेतकऱ्यांच्या, प्रत्येक शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन केलं? संदीपजी, कुठल्याही जिल्ह्याचा खऱ्या अर्थाने तुम्हाला अर्थकारण मोठं करायचं असेल ग्रामीण भागातला, तर तुम्हाला ग्रामीण भागातल्या अर्थकारणावर फार बारकाईने लक्ष ठेवायचं. आपला जो सिंधुदुर्गाचा जो ग्रामीण भाग आहे तो आंबा, काजू, सुपारी, नारळ, मासेमारी या सगळ्या गोष्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये अवलंबून आहे. आता त्या फळ पिकांना आपण सरकारच्या माध्यमातून मदत कशी करू शकतो? कारण आपला मेन चॅलेंज, मेन आव्हान आपल्याकडे निसर्गाचं आहे. आपल्याकडे कुठलीही कामं करायची असतील, शेती करायची असेल तर निसर्गातला विचार करूनच आपल्याला करायला लागेल. रस्त्याची कामं करण्यासाठी पण आपल्याला मोजून 5 ते 6 महिनेच भेटतात, कारण गेल्या वर्षी 15 मे पासून सुरू झालेला काम पाऊस हे डिसेंबर पहिल्या आठवड्यापासून सुरूच होता. म्हणजे त्या पूर्ण 5, 6, 7 महिन्यामध्ये आपण तिथे काहीच करू शकलो नाही. त्याच पद्धतीने ह्या 4-5 महिन्यामध्ये जे काही पावसाळा नसतो, मग त्याच्यामध्ये ह्या ग्रामीण भागामध्ये ही विविध अर्थकारणाला कशी चालना देऊ शकतो, संशोधन कसं करू शकतो, विविध चांगल्या प्रायव्हेट प्लेयर्सना आतमध्ये आणून त्यांची मदत कशी देऊ शकतो. उदाहरण, मी वनप्राण्यांच्या संदर्भात मी स्वतः वंताराची मदत घेण्याची सुरुवात केलेली आहे. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. पण काही लोक कोर्टात गेले असल्यामुळे त्यांना आम्ही शाश्वती विश्वास देतोय की आम्ही काय कायमस्वरूपी त्यांना वंतारात पाठवत नाहीये. पण जोपर्यंत आपण महाराष्ट्र म्हणून, सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आपल्या इकडे फॅसिलिटी तयार करत नाही, म्हणून वंतारा हा एक तात्पुरता पर्याय आपण निवडलेला आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये प्राणी संग्रहालय असो किंवा त्या प्राण्यांना त्यांच्याच इथे ठेवून कसं त्यांचा सांभाळ करू शकतो, या सगळ्या गोष्टी करायची तयारी आहे. मंत्रालयामध्ये जेव्हा आम्ही कॅबिनेटमध्ये बसतो, आमच्याकडे पीक पाणीचा आमच्याकडे आढावा दिला जातो, तेव्हा मी नेहमी आमच्या कोकणातला एक मंत्री म्हणून, महाराष्ट्रातला का मंत्री असला पण कोकणाचा प्रतिनिधी मी करतो, पण मी नेहमी तिथे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना निदर्शनात नेहमी आणतो की जसं कापूस, जसा आपल्याकडे ऊस आणि या सगळ्यावर जसं तुम्ही कांदा जसं विशेष लक्ष देतात, तसंच लक्ष आमचा आंबा असो, आमचा काजू असो, आमच्याकडे नारळाचा विषय असो, त्याच्यावर आपण तेवढंच लक्ष द्यायला लागतं. कारण का संदीपजी, काय असतं, मंत्रालयामध्ये बसलेला अधिकारी त्याला असं वाटतं की कोकणामध्ये सगळं आलबेल आहे, आपल्याकडे कोण आत्महत्या करत नाही, आपल्याकडे कोण म्हणजे वेळेत आपण सगळे कर्जफेड करतो, म्हणून त्या अधिकाऱ्याला वाटतं की सगळेचे सगळे प्रश्न हे विदर्भ आणि मराठवाड्यातलाच आहे, ह्या कोकणामध्ये काहीच मदत द्यायची काही गरज भासत नाही आणि म्हणूनच ती भूमिका मांडण्याचं काम आमच्या लोकांचं आहे. मी आहे, उदय सामंतजी आहेत, गोगावलेजी आहेत, हे सगळे जे कोकण पट्ट्यातले, आम्ही जे आदितीताई आहेत, हे जेवढे जे कोकण पट्ट्यातले जे मंत्री आहोत ना, आम्ही वारंवार सांगतो की आमच्या कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही बदला. आमच्याकडे धरणाच्या कामं असतो, रस्त्याची कामं असतो, आरोग्याची कामं असतो, शेतीच्या संदर्भातला जो दृष्टिकोन, आता आमच्याकडे आंब्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आता मी आताच कलेक्टरांशी बोललो आणि त्यांना बोललो की तुम्ही पंचनामे करा, आपल्या आंब्याला मदत करायची. काजूला हमीभाव मिळणं, आता काय झालं, आपल्याकडे साऊथ आफ्रिकन काजू मोठ्या प्रमाणामध्ये येत असल्यामुळे स्थानिक काजूचे दर घसरतात. त्यासाठी राणे साहेब पियुष गोयलजींशी भेटलेले आहेत, 1-2दा फायनान्स मिनिस्टरला भेटलेले आहेत की आपल्याकडे जो काही बाहेरचा काजू कसा येऊ नये आणि आपल्या स्थानिक काजूला कसं इथे प्राधान्य मिळेल, त्या दृष्टीने करामध्ये आपण काय करू शकतो का, त्यावर आपण विचार करण्याच्या दृष्टीने त्यांनी त्यांच्या तिथे बैठका चालू. फक्त काय होतं, सिंधुदुर्गासाठी निर्णय घेत असताना किंवा कोकणासाठी निर्णय घेत असताना पूर्ण देशाचा विचार करायला लागतो
आणि म्हणून त्या प्रक्रियेमध्ये तो सगळा विषय आता सुरू आहे. नारळासंदर्भात पण गेल्या काही कॅबिनेटच्या अगोदरच मध्येच आम्ही नारळासंदर्भात एक बोर्ड तयार आम्ही केलेला आहे, जेणेकरून मीच तिथे कॅबिनेटमध्ये उल्लेख केला की आपण नारळासंदर्भात अन्य जिल्ह्याकडे तुम्ही लक्ष देण्यापेक्षा आमच्या इथे बांबू असेल, नारळ असेल, आमच्या इकडे मूळ उत्पादन इथे मोठ्या प्रमाणामध्ये होतं, म्हणून इकडे तुम्ही वेगळ्या पद्धतीने हाताळण्यासाठी सरकारी यंत्रणा इथे तुम्ही आमच्याकडे उभी करून द्या, जेणेकरून जे काय तुम्हाला राज्याला जे काय बांबू लागतो, नारळ लागतो, जे सगळं ते सगळं देण्याची क्षमता आमच्या कोकणामध्ये आहे. आणि म्हणून सरकार म्हणून आमची जबाबदारी एवढीच आहे, कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असावा, आमचे निकष वेगळे असावे, की जो निर्णय तुम्ही उत्तर महाराष्ट्राला लावताय, जो निर्णय तुम्ही पश्चिम महाराष्ट्राला तो तुम्ही कोकणाला लावू शकत नाही. इथे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा वेगळाच आहे. आमच्याकडे शाळांमध्ये पटसंख्येचा विषय असो, एक शाळा ते दुसरे शाळा जवळ आणि लांब असण्याची जी काही दूर या सगळ्यावर बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असावा. आणि म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो, आम्हाला लोकांनी आमदार म्हणून आज मंत्री बनण्याची संधी दिली आहे ना, आम्ही ज्या खुर्चीवर बसताना महाराष्ट्रासाठी काम करत असताना आमचं जास्त लक्ष किंवा नेहमी लक्ष हे कोकणावरच असतं. आमच्या कारकिर्दीमध्ये कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन, कोकणाला लागू असलेले निकष आम्ही निश्चित पद्धतीने बदलून दाखवू, हा आपल्या माध्यमातून जनतेला विश्वास देतो.